सगळ्यांचं मनापासून स्वागत। तुम्हाला आठवत असेल की आता गेल्या काही दिवसापूर्वी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस साजरा केला आणि त्यानिमित्त मी आणि मधुराने काही त्यांच्या वेळी महाराजांच्या वेळी कुठले पदार्थ व्हायचे असे शेअर केले होते। तर त्याचे काही मोजके पदार्थ किंवा अजून इतर पदार्थ आता मध्ये मध्ये मी दाखवायला सुरुवात करणार आहे। त्यातला भक्कम पुरणपोळी हा नावाचा जो प्रकार होता, तर ही पुरणपोळी म्हणजे असं पुस्तकात एका रेफरन्स मला मिळाला की महाराजांना जिजाऊने जन्म दिला त्यावेळी ही पुरणपोळी खायची त्यांना इच्छा झाली होती आणि ती पोळी कशी असते चला आपण पाहू। त्याचं पुरण जे आहे तर ते तांदूळाच्या पिठाचं आहे आणि गोडपणा जो आहे तेव्हा साखर नव्हती, ऊसाचा रस वापरायचा। 2 वाटी ऊसाचा रस गरम करायचा, त्यामध्ये चिमूटभर मीठ, चमचाभर तूप आणि ह्याला उकळी येते तोपर्यंत त्याची कढी आपण भिजवून घेऊ। आता तेव्हा पीठ कुठलं वापरलं हे मला माहित नाही, पण मी पुरणपोळी म्हणजे त्याचं पातळ जे असेल तर ते गव्हाच्या पिठाचं। आपण गहू, त्याचं पीठ, त्यामध्ये चिमूटभर मीठ तेव्हा भिजवून घेऊ। थोडं तेल, म्हणजे याच्यामध्ये छान ग्लुटन फॉर्म होतो आणि पोळी जी आहे ती तुमची खुसखुशीत होते। आणि हे पीठ जे आहे हे असं सेलचं भिजवून घेऊन छान मळून घ्यायचं। आणि कदाचित असंही असू शकेल की बाबा दुसरं कुठलं पीठ घेतलं असेल किंवा तांदूळाचंच पीठ घेतलं असेल, पण जे काय असेल ही पोळी मात्र उत्तम लागते। आता बघा हे कसं छान असं याला ग्लुटन फॉर्म झाले आहे। सगळे शेवटी थोडंसं तेल आणि छान याला मळून घ्यायचं। आता हा रस थोडासा असा सुद्धा झाला, यामध्ये तांदळाची पिठी घालून जाऊ, त्याची उकड काढायची। हे पुरण असं व्हायला हे पुरण आपलं तयार आहे। जाडसर कुठली विलायची, आता पोळ्या करू। आता यामध्ये साधारण 30 ग्राम कणिक आणि 120 ग्राम पुरण असा रेशो घेतला तर पुरणपोळी उत्तम भक्कम होईल। नेहमीच्या मुळे कसं असतं की चण्याची डाळ जी असते तर ती थोडीशी अशी पसरट असते, पण तांदूळामध्ये तसं होतं, त्याच्यामुळे लाटायला थोडंसं कधी प्रॉब्लेम होतो। पण एकदा सवय झाली
की सोपं असतं सगळं आणि सवय कशी होईल, वारंवार बनवाल तेव्हा. आणि वारंवार का बनवाल, तुम्हाला का आवडेल, पण इतरांना जर तुम्ही दिलं तर ते वारंवार बनवलं जाईल, म्हणून बनवत जा. आता तुम्ही इथे बघत असाल की अगदी बरोबर सगळ्या चारी बाजूनी पुरण जे आहे आपलं ते पसरलं गेलं. जिथे इथे हिरवं दिसतंय, थोडा इथला भाग राहिला, पण असू द्या, काही हरकत नाही. आपण याला शेकून घेऊ. पुरणाची पोळी, भटकम पुरणपोळी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि सांगण्यापूर्वी ती करून बघा. केल्यानंतर कसं समजतं तुम्हाला, मी सांगतो म्हणून विश्वास ठेवू नका. तुम्ही स्वतः करा, इतरांना खिलवा आणि त्याच्यानंतर आम्हाला तुम्ही मेसेज करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा मेल करा. पण संपर्कात राहा. पाहत राहा मास्टर रेसिपीज. नमस्कार.